नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे तुमच्यासमोर एक कविता. ही कविता पावसाची आहे. गेल्या 2-4 दिवसापासून सगळीकडे जवळजवळ पाऊस कोसळतोय. छान पाऊस पडतोय. कुठे अतिवृष्टी होते, कुठे पूर आलाय, कुठं नुकसान होतंय पुरामुळं. परंतु पाऊस तर आवश्यकच आहे. कमी जास्त प्रमाणात कुठं कोसळतोय. परंतु पावसाळा म्हटलं की पावसाच्या कवितांना ऊत येतो. पावसाळी कवीही खूप उगवतात आणि मग पावसांच्या कविता पाहू पाहू कंटाळा येतो. पण तसं होणार नाही. माझी कविता ऐकल्यानंतर निश्चितच तुम्हाला आल्हाददायक वाटेल. कारण कविता अशी असावी की त्या कवितेतून कल्पना चित्र उभं राहावं. त्याला कविता म्हणतात. मग ती पावसावरची असो की अजून दुसऱ्या विषयावरची असो. आणि म्हणूनच मी मुद्दाम ही पावसाची कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचा भावार्थ असा आहे की एक तरुण स्त्री आपल्या साथीदाराला, आपल्या जोडीदाराला पावसात भिजायला चल अशी विनंती करते. आणि म्हणूनच कवितेचं नाव मी तिच्या मनातला पाऊस असं ठेवलेलं आहे. स्त्री मनाचं आणि पावसाचं अत्यंत जवळचं नातं असतं. मग ती स्त्री मॅडम असो किंवा एखादी अशिक्षित ताई असो. परंतु पावसाबद्दलचं आकर्षण हे संवेदनशील जे स्त्रीमन असतं त्या स्त्रीमनाला जास्त असतं. आणि म्हणूनच मनातला पाऊस असं नाव मी या कवितेला दिलं आहे. जास्त विश्लेषण न करता मी तुम्हाला ही कविता ऐकवतो. ती विनंती करते आपल्या प्रियकराला. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायला जरा रानावनात पाऊस. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायला जरा रानावनात पाऊस. अशा पावसात आला गार वाऱ्यालाही जोम, बघ ओल्या धरतीचा शहारला रोम रोम. अशा पावसात आला गार वाऱ्यालाही जोम, बघ ओल्या धरतीचा शहारला रोम रोम. किती दिसात राजसा नाही भिजलो आपण, बघ बोलावितो मला झिम्मा खेळाया श्रावण. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायला जरा रानावनात पाऊस. घेईन मी देहावर मुक्त सरीवर सरी, जशी काना सवे राधा चिंबला जरी बावरी. घेईन मी देहावर मुक्त सरीवर सरी, जशी काना सवे राधा चिंबला जरी बावरी. कधी भिजायाचा बेत तसा मनात राहतो, सुख दुःखाचा पाऊस पुन्हा डोळ्यात वाहतो. कधी भिजायाचा बेत तसा मनात राहतो, सुख दुःखाचा पाऊस पुन्हा डोळ्यात वाहतो. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायला जरा रानावनात पाऊस. येई क्षणात पाऊस, क्षणी उन्हाचा कल्लोळ, जसा जन्म मानसाचा ऊन पावसाचा खेळ. येई क्षणात पाऊस,
क्षणी उन्हाचा कल्लोळ जसा जन्म मानसाचा, ऊन पावसाचा खेळ. किती कष्टलो उन्हात आता पाऊस झेलूया, दुःख जुगारून दोघे थोडं सुखाला पेलूया. किती कष्टलो उन्हात आता पाऊस झेलूया, दुःख झुगारून दोघे थोडं सुखाला पेलूया. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायाला जरा रानावनात पाऊस. आणि शेवटच्या ओळी आपल्या प्रियकराला ती म्हणते, नाहीतरी कितीही ऊन असलं तरी उन्हातूनच पावसाचा जन्म होतो. आणि म्हणून कितीही निराशा असली तरी निराशेतूनच आशा जन्माला येते. आणि म्हणून उन्हातच जन्म घेते नव्या पावसाची आशा, आधी येते अंधारून पुन्हा उजळती दिशा. उन्हातच जन्म घेते नव्या पावसाची आशा, आधी येते अंधारून पुन्हा उजळती दिशा. तुझ्या मनात पाऊस, माझ्या मनात पाऊस, जाऊ भिजायाला जरा रानावनात पाऊस, जाऊ भिजायाला जरा रानावनात पाऊस. धन्यवाद. माझी ही पावसाची कविता मनातला पाऊस आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.